आणि या सुनावणी बाबत शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट आणि ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी काय काय म्हटलंय यावर एक नजर टाकूयात. दोन्ही बाजूच्या वकिलांचं एक म्हणणं होतं, एक उठावा गटाच्या वकिलाचं म्हणणं होतं की यावर एव्हिडन्स दाखल करण्याची काय आवश्यकता नाही, जी काही समोर आलेली रिट पिटिशन आहे त्यावरच तुम्ही योग्य तो निर्णय द्यावा. त्यावर आमच्या गटाच्या वकिलांनी आम्हाला काही एव्हिडन्स यामध्ये निश्चितच दाखल करायचे आहेत आणि त्यावर सुद्धा सुनावणी झाली पाहिजे. या दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या डायरेक्शननुसार आपण याचा एक शेड्यूल ठरवून घेऊया म्हणून आज अध्यक्षाने आपला निर्णय हा राखून ठेवलेला आहे. सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी आपली निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि याच्या बाबतीत आम्हाला वाटलं की ते जर वेळ काढूपणा करतायत तर सुप्रीम कोर्टात दाद मागण्याचा आमचा अधिकार आहे, तो आम्ही अधिकार वापरू. पण हे प्रकरण आता असं आहे की आता पुढच्या वर्षी निवडणुका आहेत, निवडणुकांपर्यंत वेळ खेचायचा प्रयत्न करतायत का हा प्रश्न आहे. आणि हे जे बेकायदेशीर सरकार आज आहे, उद्या समजा हे सगळं सरकार गेलं तर त्यांनी वर्ष दीड वर्षामध्ये घेतलेले सगळे निर्णय हे सगळे बेकायदेशीर होतील. हे बेकायदेशीर सरकार अशा प्रकारचे निर्णय घेऊ शकत नाही म्हणून आम्ही ताबडतोब कोर्टाकडे ही मागणी करू की बेकायदेशीर सरकार आहे, याचा निकाल काय तो लवकर लावा. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.